Should I start? Okay. गुड इव्हनिंग मित्रांनो. आकार फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या यूपीएससी व एमपीएससी ऑनलाईन लेक्चर सिरीज मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या 2022 म्हणजे एकूणच परीक्षांचं वर्ष आहे. अनेक ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि आपण सर्वजण जे 20-21 पासून विशेषतः या अनेक परीक्षांच्या तयारीच्या दृष्टिकोनातून प्रतीक्षित होता, ज्या सगळ्यांचा सिरियस स्टडी आहे आणि ज्यांना पोस्ट काढायचे आहेत अशांसाठी निश्चिततः 2022 आणि 2023 हे अत्यंत खूप चांगलं आणि आनंदाचं वर्ष आहे. आणि एवढ्या गतीनं सगळ्या आयोगाच्या परीक्षा ज्या येत आहेत, हा इतिहास म्हणावा लागेल एमपीएससीच्या एकूण वाटचालीतला. एवढ्या मोठ्या संख्येनं जागा आणि त्याच्या एवढ्या गतीनं सगळ्या प्रोसेस होणं म्हणजे तुमची 2019-19च्या परीक्षांची जी स्थिती आहे, याच्या आधी तुमची 11ची परीक्षा LDOच्या संदर्भानं पशुधन विकास अधिकाऱ्याच्या ज्या जागा आलेल्या आहेत सध्या त्या संदर्भानं आजचं सेशन आपण सुरू करतोय. 2011 नंतर 2017, त्यानंतर 2019 आणि 19च्या ज्या पोस्टिंग्स आहेत त्या 2021ला झाल्या आणि त्यानंतर आता अगदी म्हणजे मला वाटतं एक आठवड्यापूर्वीच हे सर्व जे 432 उमेदवार पशुधन विकास अधिकारी वर्ग 1 चे जॉईन झालेत ऑल ओव्हर महाराष्ट्रात आणि आता लगेच 212 पदांची नवीन जाहिरात आलेली आहे. यासोबत ST संवर्ग जो आहे आपला अनुसूचित जमातीचा त्याचे सुद्धा 12 पद म्हणजे 224 पदांची ही जाहिरात आहे. त्यामुळं एक चांगली सुवर्ण संधी आहे. एकीकडे प्रायव्हेट क्षेत्रामध्ये जे BVSC, MVSC, PhD झालेले उमेदवार आहेत अशांना अनेक संधी आहेत, परंतु पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच आहे. जसं क्लिनिकल डिपार्टमेंट असेल, न्यूट्रिशन असेल, बाकीचे डिपार्टमेंट्स आहेत त्यामध्ये तुलनेमध्ये युनिव्हर्सिटीच्या पोस्टिंग्स बऱ्याच दिवसाच्या भरल्या गेलेल्या नाही आहेत आणि प्रायव्हेटमध्ये असलेलं सॅच्युरेशन, त्यानंतर त्यासोबत असलेली एकूणच मी म्हणेल अस्थिरतेची परिस्थिती आणि अशा स्थितीमध्ये एमपीसी कडनं किंवा महाराष्ट्र शासनाकडनं एवढ्या गतीनं ह्या जागा भरल्या जात आहेत, ही बाब विशेषत्वाने इथे महत्वाची आहे. सो तुम्हा सगळ्यांचं मी आजच्या या पहिल्या सत्रात म्हणजे काल सायंकाळी 5:30-6 ला नोटिफिकेशन आलं म्हणजे दुपारच्या दरम्यान आयोगाच्या साईटला पडलं आणि कालच आपलं याचं नोटिफिकेशन डिक्लेअर केलं. या LDO परीक्षेच्या म्हणजे आकार फाउंडेशन आपली जी संस्था आहे मुख्यतः UPSC MPSC या परीक्षांची प्रिपरेशन किंवा इतर जे काही प्रकाशन आणि संस्थेचं काम आहे हे सुरू आहे. LDO या परीक्षेच्या संपर्कात आपण 2017च्या बॅचला आलो. पहिल्या बॅचला आपण मुलाखती आणि इतर काही माध्यमातून म्हणजे विशेषतः RTI, GK आणि करंट या माध्यमातून अशी मदत काही विद्यार्थ्यांना केली होती. त्या पार्श्वभूमीवर मुलाखत तयारी, त्यानंतर 2019ला हा आयोग असा जुळून आला की छोटा भाऊच या परीक्षेला होता आणि त्यामुळे त्याचे सगळे मित्र म्हणजे त्या सगळ्यांच्याच प्रिपरेशनसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि यात जवळपास 135 उमेदवार वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आले. तर संस्थेच्या माध्यमातून जे आपण उपक्रम घेऊ शकलो अशा 39 उमेदवारांना फायनल सिलेक्शन जे मिळालं त्यामध्ये आपल्याला योगदान देता आलं. त्या सगळ्यांचं अभिनंदन. जे त्यात सिलेक्ट होऊ शकले नाहीत किंवा ज्यांना परीक्षाच देता आली नाही, स्क्रीनिंग टेस्टच्या उंबरठ्यावर जे उमेदवार मागे राहिले अशा सगळ्यांचं ज्या वेळेला अनालिसिस केलं काल जाहिरात आल्यानंतर, मी डॉक्टर शिवाजी जे आजचे गेस्ट आहेत, सो इट्स ऑनर फॉर मी की माझ्या छोट्याच भावाला मला आजच्या या सेशनसाठी गेस्ट म्हणून निमंत्रित करता आले. सो ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे माझ्यासाठी. काल चर्चा केल्यानंतर माझ्या काही बिंदू त्यांनी माझ्या लक्षात आणून दिले. ते हे की वेटरनरी एज्युकेशन झालेला जो विद्यार्थी आहे त्याची टेक्निकल एरिया फार चांगला आहे, ज्यावर अराउंड 74 to 75 क्वेश्चन्स कव्हर होतात. पण जो 25 क्वेश्चनचा एरिया आहे ज्यामध्ये मुख्यतः RTIचे 25 क्वेश्चन्स आणि 20 क्वेश्चन्स जे GK आणि करंट अफेअर्सवर येतात. सो इथे विद्यार्थी मागे पडतात. मग अशा विद्यार्थ्यांना जर आपण ती मदत उपलब्ध करून देऊ शकलो तर निश्चित हा जो रिझल्टचा टक्का आहे हा वाढू शकतो. विशेषतः सर्व विद्यार्थी आपल्या वेटरनरीला ग्रामीण त्यातल्या त्यात विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबातले आहेत आणि म्हणून असे मॅक्सिमम विद्यार्थी सिलेक्ट व्हावेत या अनुषंगानं या बॅचची आपण योजना आखलेली आहे.
सो यामध्ये मात्र आपण आता म्हणजे जी लेखी परीक्षा आहे 100 प्रश्न 200 गुणांची आणि मुलाखत जी 50 गुणांची आहे, ह्या संपूर्ण प्रिपरेशनची इंटिग्रेटेड प्रिपरेशनची ही बॅच आपण सुरू करतोय. त्याचे ओरिएंटेशन सेशन आपण आजपासून सुरू करतोय आणि पहिलं सत्र जे आहे ते डॉक्टर शिवाजी वाघ सरांचं आपण घेतोय आज. इथून पुढे काही जवळपास 5 ते 6 दिवस आपण स्ट्रॅटेजिक सेशन घेणार आहोत, ज्यामध्ये वेटरनरीचे जे सिलेबस कंटेंट आहेत त्यावर स्पेशालिस्ट व्यक्तींचे काही काही त्या विषयातले क्रेडिबल फॅकल्टी असतील त्यांचे सेशन्स, जे एलडीओ म्हणून सिलेक्ट झाले त्यांचे सेशन्स, आणि त्याच्यानंतर जीके, ITR आणि करंट अफेअर्स याचे स्पेशल सेशन्स झाले की 21 तारखेपासून आपली डेली 8 to 10 PM, म्हणजे तुम्ही सगळे वर्किंग प्रोफेशनल्स असल्यामुळं मग सगळ्यांना सोयीचं व्हावं या दृष्टिकोनातून आपण रात्रीची वेळ ठेवतोय 8 ते 10, सो दॅट तुम्हाला सगळ्यांना ते जॉईन करता येईल. हे लाईव्ह लेक्चर्स असतील, झूमच्या माध्यमातून घेतले जातील. ज्या विद्यार्थ्यांना ड्यू टू सम रिझन ते लेक्चर्स जॉईन करता आले नाही त्यांच्यासाठी लाईव्ह लेक्चरची पण व्यवस्था असेल. टॉपिक वाईज याच्या टेस्ट आपण अरेंज करणार. वेटरनरी एज्युकेशन झाल्यानंतर PG केले 2 वर्ष, आणखी PhD केले 3 वर्ष. त्या वेळेस तुम्ही जे युनिव्हर्सिटी पॅटर्ननी पेपर लिहिले, प्रिपरेशन केली ते, आणि MPSC ला अपेक्षित असलेलं कॉम्पिटिटिव्ह ओरिएंटेशन, याच्यामध्ये अगदी जमीन आणि रोफ असा खूप मोठा फरक असतो. त्यामुळे आपण ते सगळं करून घेऊ, सहज होऊन जाईल अशा आविर्भावात कृपया आपण राहू नये, अशी माझी आपल्याला सर्वांना हंबल रिक्वेस्ट असेल. ही एक खूप चांगली एक अपॉर्च्युनिटी आहे आणि अत्यंत अवेअर राहून सजग पद्धतीनं आपण या परीक्षेची योजना आखली पाहिजे. सो याचं पहिलं चरण आज टॉपर स्टॉक्स या सत्राच्या माध्यमातून आपण सुरू करतोय. सो डॉक्टर शिवाजी वाघ सर, युअर वेलकम इन दिस सेशन. आय होप माझा आवाज येतोय तुम्हाला? हो, येतोय. How are you? Audible? Yes, Yes, I am doing well. Okay, fine. सो प्लीज स्टार्ट द सेशन. आणि तुम्हाला या संदर्भानं जे काही लिंक्स किंवा डिटेल्स आहेत, आपली जी टेक्निकल टीम आहे त्याचे कार्तिक मिश्रा सर आहेत जे कमेंट्स मध्ये टाकत राहतील आपल्याला. झूम प्लस युट्यूबला पण आपण हे सेशन लाईव्ह केलंय, सो दॅट जे मित्र झूमला आपल्याकडे अप्रोच होऊ शकले नाही दे कॅन ऑल्सो जॉईन द सेशन. सो प्लीज स्टार्ट द सेशन. यामध्ये PPT कंटेंट आहे, त्याला घेऊन आपल्याला पुढे जाते. ओके. स्लाइड शेअरचं ऑप्शन होप ते शेअर झालेलं आहे. ओके, शेअर स्क्रीनला जाता येईल किंवा इथून शेअर करून देऊ का? हा चालेल ना. एक सेकंड. कार्तिक, कॅन यू शेअर फ्रॉम हिअर? इथून शेअर करता येईल की त्यांना करावं लागेल? तुमच्या लॅपटॉपला ती फाईल ओपन करता येईल आणि स्क्रीन शेअरला गेलात की तिथून शेअर करता येईल. कॉल करा. स्क्रीन शेअर होते का? हो, येस. होते ना. एक सेकंड. मी मोबाईलला कॉल करू का? नाही, झालंय. नाही, आलं नाही. शेअर झालं का? नाही, शेअर व्हायचं आहे. एक मिनिट. इकडनं करता येईल. आता झालं का सांगाल मला? PPT शेअर झाली का शेअर? एक सेकंड. इकडनं करता येईल आपल्याला. चेक करतो.
मी इकडनं शेअर केली, दिसते? हो हो, येस, दिसते. यू कॅन कंटिन्यू. ओके, am I audible? Yes, yes, yes. Okay, so hi, I hope more than 100 individuals have already joined. So most of individuals might be knowing me. My name is Dr. Shivaji Wagh. I did my PG from IVRI in genetics. या अगोदरची जी LDO ची एक्झाम मी दिली त्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे आहेत. आय थिंक वन शुड ऑलवेज recognize while preparing for this particular exam. And first of all, at the outset, I just want to say something. Am I audible properly? If someone could hint at it. Yes, sir, audible. Yes. So there are few issues rather which one must always keep in mind while preparing for this particular exam. So first of all, do not get panic. Because ज्यावेळेस 2017 ची ऍड आली होती, I had no preparation as such. I just went empty handedly and could not succeed in that attempt because I was not interested at all doing something else. त्यानंतर 2019 ची ऍड आल्याच्या नंतर देन आय रिअलाइज आय मस्ट गो इन टू दिस पर्टिक्युलर सर्व्हिस. सो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे जे आपण मध्ये अॅन्युअल एक्झाम साठी ज्याची प्रिपरेशन करायचो. देर इज नथिंग ॲज सच विच इज व्हेरी वॉर फुटिंग और समथिंग लाईक दॅट. बट सर्वात महत्वाचा जो क्रिटिकल पॉइंट आहे, ॲज रामू वाघ सर हॅज राईटली हिंटेड ॲट, हे जे 25 क्वेश्चन्स असतात ना, इट कॅरीज लॉट ऑफ वेटेज. बिकॉज 75 जे क्वेश्चन्स असतात, मोर ऑर लेस एव्हरीबडी इज ऑन इक्वल प्लॅटफॉर्म. लाईक दे डू परफॉर्म वेल because we are well acquainted with the given scenario being a veterinarian. So either you are doing your post graduation in animal sciences, doesn't matter whether you are doing in which one, veterinary sciences, because we have a grassroots knowledge with regard to the veterinary sciences. So first I would start by explaining each and every aspect. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो 25 क्वेश्चनचा. तर त्यामध्ये 5 क्वेश्चन जे असतात ते RTI चे असतात. अँड आय थिंक इफ यू डू स्लाइट प्रिपरेशन, what I would rather say, if you devote your substantial amount of time, then you can get 10 marks. Okay, because each question comprises of 2 marks. तर तिथं सर्वात महत्वाचं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की what do you mean by RTI and why this particular RTI is there in our syllabus. Why this particular, yes, so why this particular issue has already been incorporated into it. Okay, तर त्यामध्ये मग एकदम बेसिक पासून सुरुवात करायची त्याची. यू कॅन स्टार्ट बाय रीडिंग when it was brought into existence, whether it is a parliamentarian act or done by legislative assemblies in respective states. तिथून सुरुवात केली ते एक बेसिक फाउंडेशन बनून जातं. There are few individuals who may think, no, this is not needed at this juncture. You can directly go on to the questions which are previously being asked. No, don't do that. Don't jump upon the conclusion. And at the outset, let me very clearly state, do not get vulnerable to those PDFs which are being jumped or dumped into the group. Okay, ही PDF आली ती वाचा, ती आली ती वाचा, हे आलं कुठून ते वाचा, तो इकडल्या विंडोतून उचलते आणि तिकडल्या विंडोत टाकते. प्लीज डू नॉट रिलाय ऑन दीज सोर्सेस बिकॉज MPSC इज व्हेरी स्ट्रिक्ट विथ रिगार्ड टू सेटिंग क्वेश्चन्स. जर मागच्या वर्षीचा पेपर तुम्ही व्यवस्थित जर त्याचं मूल्यमापन केलं किंवा कॉम्प्रिहेन्शन बघितलं, त्याचं कॉम्प्रिहेंड केलं व्यवस्थित, यू विल रिअलाइज द क्वेश्चन्स आर ऍट पार विथ दी राज्यसेवा लाईक स्टेट सर्व्हिसेस, मोस्टली द करंट अफेअर क्वेश्चन्स. तर हे थोडे महत्वाचे क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, त्यामुळे त्या पीडीएफच्या मागे लागू नका तुम्ही. देन या पर्टिक्युलर RTIच्या 5 क्वेश्चन मध्ये त्याचं एक्झिस्टन्स महत्वाचं आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर ते कशासाठी अप्लिकेशन केली जाते, का केली जाते, किती दिवस लागतात, हु इज दी कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटी, देन अंडर हुज सुपरविजन दिस पर्टिक्युलर प्रोसेस इज बिंग फॉलोड, हु इज सुपरवायझिंग इट. तर ह्या साऱ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत.
ठीक आहे. तर ते 5 क्वेश्चन जे आहेत ते एका पर्टिक्युलर कुठल्याही तुम्ही साईटवर गेलात, गुगल वरनी त्याला सर्च केलं, तर यू विल रिअलाइज देअर इज समथिंग विथ रिलेटेड टू आरटीआय. ती एक पीडीएफ डाउनलोड करायची. इदर यू कॅन रीड इट इन मराठी ऑर इन इंग्लिश. ओके. तर हे 5 प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. देन आय एम गोइंग little fast because this particular topic would be dealt in detail as we go on and as we get engaged with each and every lecture. त्याच्यानंतर काही 20 जे क्वेश्चन्स आहेत त्याच्यानंतरचे, ज्याच्यामध्ये जीके असतं. मोस्टली ते जीके करंट अफेअरला धरून असतं. ओके. सो ह्या जीके मध्ये महत्वाचा जो प्रश्न आहे तो जीके मधला जो म्हणजे एकदम लक्षात घेण्यासारखं असं आहे की त्याला साधं असं समजू नका की काहीतरी कुठे मार्केटमध्ये गेलात, यू जस्ट पिक्ड अप वन पर्टिक्युलर बुक अँड स्टार्टेड रीडिंग. ओके. ज्याला काही मागे न्यूजपेपर रीड करण्याची गरज नाही, कुठंतरी 3 महिन्याचं 6 महिन्याचं एक पुस्तक आणायचं आणि वाचत बसायचं. प्लीज डोंट डू इट. सो हाऊ टू डू इट देन? सो दे आर फ्यू कन्सेप्ट. ओके. साधी सपोज तुम्ही घेतली 6 महिन्याची एखादी, ठीक आहे, XYZ अकॅडमीची घेतली, कुठून काही संकलन तुम्ही गॅदर केलं आणि ते वाचायला लागलात. तर त्यामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही तो टॉपिक वाचता, प्लीज ट्राय टू गुगल इट बाय पुटिंग इच अँड एव्हरी दॅट पर्टिक्युलर टॉपिक इन टू दी गुगल सर्च इंजिन. मग त्याविषयी रिलेटेड न्यूज तुम्हाला दिसेल कुठेतरी. असा थोडासा सखोल अभ्यास केला तर होते. And don't think that it will take lot of time. We have to cover so many syllabuses at a time. No, no, no. There is nothing as such. Do not get panic about it. त्यामुळे ती एक पर्टिक्युलर टॉपिकची जी कन्सेप्ट आहे ती लक्षात घ्या. कुठले काही वाचा, पण त्याला गुगल मधून सर्च करून रिलेटेड न्यूज मध्ये कुठे काही आलंय का ते लक्षात घ्या. ओके. याचं एक साधं उदाहरण असते. लास्ट टाइम वन क्वेश्चन वॉज आस्क्ड इन LDO प्रिलिम्स एक्झाम and that question was with related to judiciary. तर ज्युडिशियरीशी रिलेटेड काय असेल? वी माइट बी थिंकिंग नो नो दॅट क्वेश्चन माइट नॉट बी आस्क्ड. सिंपल काहीतरी कुठला जिल्हा, कुठली नदी, कुठलं काय झालं, कोणाला पुरस्कार भेटला, ते पुरस्कारवाल्या पण गोष्टी विचारतात, पण ते 1-2 क्वेश्चन पर्यंत सीमित राहतात. देन व्हॉट वॉज दॅट क्वेश्चन विच वॉज रिलेटेड विथ द ज्युडिशियरी? दॅट क्वेश्चन वॉज व्हेरी पर्टिनेंट. त्यावेळेस थोडंसं जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते त्यांच्या विरोधामध्ये काही व्हायोलेशनच्या केसेस गेल्या होत्या, ठीक आहे, विमेन हरासमेंटच्या केसेस होत्या. Then one particular committee was constituted. So who was heading that particular committee? So it was very confusing question. Sometimes we tend to think that that particular committee might be headed by a woman because she might be looking at that particular issue very clearly. But basically that was wrong. I also committed mistake out there. So it was headed by then Arvind Bobde, who became later the Chief Justice of India. So ह्याच्या काही ट्रिकी गोष्टी असतात ना, दॅट इज व्हॉट दी नुआन्सेस लाईज. दॅट इज वेअर नुआन्सेस लाईज. त्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. मग हे वाचायचं कसं? तर ते जे 20 क्वेश्चन्स असतात ना, दॅट कॉम्प्राइजेस जीके अँड करंट अफेअर. ओके. तर जीके विषयी कधी कधी ते पॉलिटीचा सरळ एक क्वेश्चन टाकू शकतात. ओके. विथ रिगार्ड टू. तर त्याच्यामुळे एवढं पॅन्डरिंग किंवा पॅनिक होण्याची गरज नाही की गेलं पॉलिटीचं पुस्तक वाचत बसलो. नो. So now you might be getting like more or less some 2.5 months around or 3 months most probably. तर त्या पर्टिक्युलर काळामध्ये तुम्ही काय करायचं? पास्ट इयर गुगलवर पण भेटतात. न्यूजपेपरच्या हेडिंग्स असतात. द हिंदू आहे, मराठीमध्ये लोकसत्ता आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र टाइम्स आहे, त्यानंतर इंडियन एक्सप्रेस आहे. तर बॅक मंथ मध्ये जाऊन जे त्यांच्याकडे जो एक कॅटलॉग तयार झालेला असतो मंथली, त्याच्या फक्त हेडलाईन वाचत राहायच्या थोड्या थोड्या थोड्या. म्हणजे रूम मध्ये बसल्यावर थोडंसं दिवसभर वाचन झालं व्हेटरनरीचं आपलं, यू जस्ट गो बॅक टू युअर रूम अँड ट्राय टू सर्च आउट दिस पर्टिक्युलर न्यूजपेपर. तर तिथं काही ना काही एक तुम्हाला हिंट लागून जाते की नाही, नॅशनल लेवलची एक रिलेटेड न्यूज आहे, ही कुठली तरी पॉलिटिकल रिलेटेड आहे. वी आर नॉट ॲट ऑल इंटरेस्टेड हु इज डुईंग व्हॉट अँड हु इज सपोर्टिंग विच पॉलिटिकल पार्टी. नो, दॅट इज नॉट अवर एरिया ऑफ कन्सर्न. ओके. सो या 20 क्वेश्चन मध्ये काय करायचं? सर्वात पहिले थोडंसं पॉलिटिकल जो असतो, जे कॉन्स्टिट्यूशनल गोष्टी असतात त्याच्याकडे लक्ष द्यायचं. ज्युडिशियरी कशी आहे, तिथे काय घडतंय का, करंट अफेअरचे काही इश्यूज आहेत का, कोणी चीफ जस्टिस ऑफ इंडियाला अपॉइंट केलं का, कुठलं काही एखादं चांगलं रुलिंग आलं का, ठीक आहे, हे थोडंसं त्या बाबतीत लक्षात घ्यायचं. इकॉनॉमिकच्या बाबतीत फार महत्वाच्या गोष्टी असतात आणि छोटे छोटे नुआन्सेस त्यामध्ये असतात. इकॉनॉमिक्सशी रिलेटेड बँकिंग सेक्टरची काहीतरी
एखादी न्यूज येऊन जाते वी टेन टू फॉरगेट इट आउट. सो हाऊ टू टॅकल दॅट पर्टिक्युलर इश्यू. तर एखादी न्यूज आल्याच्या नंतर काय करायचं, जसं मागच्या वेळेस क्वेश्चन विचारला होता, विच आर दीज बँक्स गॉट मर्ज विथ इच अदर. ठीक आहे, कोणत्या बँकांचं विलिनीकरण किंवा मर्ज झाल्या, तर असा क्वेश्चन होता तो. तर इकॉनॉमिक्सशी रिलेटेड आहे. तर बँकशी रिलेटेड आता कुठला क्वेश्चन आला, बिकॉज गव्हर्नमेंट इज हेविली tilted towards the privatization of those banks. So there are bound to have some questions with regard to that also. तर ते बँकांच्या म्हणजे स्पेसिफिक असं नाही म्हणत की बँकांच्या बाबतीतच क्वेश्चन येईल. देर आर अदर एरियाज वेअर दे कॅन आस्क क्वेश्चन फ्रॉम. ठीक आहे. तर इकॉनॉमिक्स बाबतीत थोडंसं वाचायचं झालं तर मॉनिटरी पॉलिसी काय असते, आरबीआय कसं बँकांना कंट्रोल करते, थोडंसं फक्त एक अर्ध्या एक तासाचा अभ्यास असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एक फिस्कल पॉलिसी असते. ठीक आहे, गव्हर्नमेंट बजेट सादर करतं, मग त्यामधले काही प्रोव्हिजन्स असतात. बिकॉज यू डोंट नो, जनरल नॉलेज इज वास्ट टर्म. ओके, देर इज नो लिमिट ॲज सच. सो ते थोडंसं फिस्कल पॉलिसीच्या हेडलाईन मध्ये बघून घ्यायचं तुम्ही. त्याच्यानंतर एक महत्वाचा टॉपिक असतो, जे मोठे मोठे अवॉर्ड्स दिले जातात. सो यू कॅन स्टार्ट विथ दी sport related awards, then you can come down to our this one, politics related awards. So politics related does not mean that politics is being involved over there. No, like भारतरत्न तर कधीच दिला, एखाद्या वेळेसच दिला जातो तो 2-3 वर्षांमध्ये वगैरे. सो दॅट इज वेल नोन टू एव्हरीवन. त्याच्यानंतर पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री. ठीक आहे, पद्मविभूषण 2-3 लोकांनाच दिला जातो. ओके, त्यामुळे ते 2-3 लोक लक्षात राहतात. आता दिलेलं आहे त्यामुळे ते वाचून घ्या. जस्ट 26 जानेवारी झाली आहे आपली, त्यामुळे त्या कालखंडामध्ये ते डिक्लेअर झालेलं आहे. तर पद्मविभूषण असते, त्याच्यामध्ये काही असे ठराविक लोक असतात नामांकित, त्यांचं पण दिलेलं असतं. सो दॅट इज ऑल्सो वन थिंग वेअर यू कॅन हॅव ओके लुक ॲट इट. देन थर्ड गोष्ट असते पद्मश्री. पद्मश्रीचे खूप अवॉर्ड असतात, 150 पर्यंत, 200 पर्यंत. वी आर नॉट ॲट ऑल कन्सर्न अबाउट इट. पण जर काय व्हेटरनरी रिलेटेड असेल, ॲग्रिकल्चर रिलेटेड असेल, तर ऑब्व्हियसली फूड प्रोसेसिंग रिलेटेड असेल, वन मस्ट गो फॉर इट. ठीक आहे. त्याच्यानंतर असते सर्वात महत्वाचा टॉपिक, अँड वन कॅन व्हेरी वेल स्टेट दॅट दिस पर्टिक्युलर क्वेश्चन हॅज ऑलवेज बीन आस्क्ड त्या पर्टिक्युलर टॉपिक बद्दल. तो टॉपिक जो आहे, तो टॉपिक आहे बुक्स रिलेटेड. विच पर्टिक्युलर बुक हॅज बीन रिटन बाय हुम, आणि त्या पर्टिक्युलर बुक मधला ऑथर काय, तो काय करतो, कोणत्या संस्थेशी रिलेटेड आहे, त्याला कोणता पारितोषिक भेटलं, काय भेटलं. लास्ट टाइम आय डू रिकॉल वन क्वेश्चन वॉज आस्क्ड की अरुंधती भट्टाचे एक लेखकाचं नाव दिलं होतं, लाईक 4-5 ऑथर्स वर देअर, वन पर्टिक्युलर बुक नेम वॉज देअर. त्याच्यानंतर अवॉर्डचं पण नाव होतं. त्या कन्फ्युजिंग खूप सारे असे अवॉर्डीज त्यांचे नाव होते. अरुंधती भट्टाचार्य होतं, अरुंधती रॉय होतं. तर हे सारे कन्फ्युज करणारे क्वेश्चन्स असतात. तर जे न्यूजपेपर मध्ये येतात, जे हेडलाईन मध्ये असतात, जे प्रॉमिनंट आणि डॉमिनंट ऑथर असतात, यांचं लक्षात घेणं अत्यंत महत्वाचं आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे आता हे असं नाही की अक्रॉस इंडियाच विचारतील म्हणून, ते विचारू शकतात, पण मोस्टली एक क्वेश्चन तर हा हमखास महाराष्ट्र विषय असतो. एक पुस्तक दिलेलं असतं, त्याच्या लेखकाचं नाव असतं. ओके, so I'm not considering you as a layman, you know everything very well, but I'm just giving you the strategy how to prepare for this 25 questions. Okay, it matters a lot, it matters a lot. Okay, एक 2-2 मार्कांनी पोस्ट गेली आहे मागच्या वेळेस, सो प्लीज डोंट डू इट, डोंट टेक इट लाईटली. असं नाही की तिकडं करून घेऊ आपण. मागच्या वेळेसचा वेटरनरीचा क्वेश्चन पण तशा पद्धतीने सेट केलेला होता. सो इट वॉज ऑल्सो व्हेरी डिफिकल्ट बिकॉज वी हॅव लॉट मेनी सब्जेक्ट टू बी कवर्ड. ओके, सो इकडे ज्याला एज असतो तो ऑब्व्हियसली तो मेरिट मध्ये येऊनच जातो. ठीक आहे. तर या 20 पर्टिक्युलर क्वेश्चन मध्ये, ऍज आय स्टेटेड अर्लियर, पहिले पॉलिटिकल सायन्स रिलेटेड, कॉन्स्टिट्युशनल रिलेटेड काही अथॉरिटीज आहेत का, नवीन अपॉइंटमेंट झालेले आहेत का, ते इकॉनॉमिक्सशी रिलेटेड असेल ते बघायचं. त्यानंतर पारितोषिक दिलेले असतील, अवॉर्डीज असतील, नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल, ते बघायचे. And one more crucial aspect is there, that is with related to environment. Okay, one can see this particular what I would say scenario which is playing out in competitive exam. ते geography आणि environment चे related question विचारतात. Last time they had asked one question with regard to the one river. Okay, that river had got some constitutional right, we called the human rights, no, fundamental rights. मग ती पर्टिक्युलर नदी, त्या नदीच्या याच्या बाबतीत त्यांनी क्वेश्चन विचारला होता. सो इफ सच थिंग कम्स इन टू
न्यूज नो, वन मस्ट हॅव दॅट टेंडन्सी टू ग्रॅब दॅट न्यूज. ओके, मग ते ज्यावेळेस तुम्ही एखादं मासिक घ्याल किंवा न्यूजपेपर वाचाल, ते ह्या थोड्याशा हेडलाईन लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर विचारायचं झालंच त्यांना, सो दे माइट गो फॉर दिस अपकमिंग इलेक्शन्स. ओके, बाय मार्च 10 रिझल्ट वुड बी आउट. ठीक आहे, थोडं सेन्सस वाचायचं, हे रिझल्ट जे कोणती पॉलिटिकल पार्टी जिंकली, काय वगैरे किती, आणि तेवढं लक्षात घ्यायचं. हु वॉज कंटेस्टिंग, हु वॉज नॉट कंटेस्टिंग डज नॉट बॉदर अस. ओके, दोज क्वेश्चन्स विल नेव्हर बी आस्क्ड. तर ह्या थोड्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये. आणि थोडं इंटरनॅशनल लेवलवर पण ज्या न्यूज असतात विच आर मोस्टली अफेक्टिंग अस, ओके, विच माइट बी रिलेटेड विथ द कोविड, which might be related with the vaccine development. There are different mode of vaccine development. There are different types of vaccines, mRNA vaccine, then vector vaccine. So many different vaccines are there. So these particular issues might also be asked in prelims as a current affair question. Okay. As a being a veterinarian, we know each and every or nuances about this particular topic, but करंटशी रिलेटेड ते तेवढंच महत्वाचं आहे. WTO चे काही रिलेटेड नवीन स्कीम असतील किंवा काय असेल हे पण महत्वाचं आहे. आणि मागच्याशी रिलेटेड एक सांगतो, आणखीन एक महत्वाचा करंटचा एक टॉपिक होता. अक्रॉस ग्लोब we have witnessed so many protests against the authoritarian government. ओके, मग त्याच्यामध्ये प्रो डेमोक्रेसीची लीग असेल, त्याच्या विरोधामध्ये लढणारे लोक असतात. देन दे ट्राय टू गॅल्वनाइज दॅट पर्टिक्युलर what I would say support, and they tend to what challenge the given established authority. मग अशा पर्टिक्युलर हाँगकाँग मध्ये एक मुवमेंट झाली होती. ओके, अम्ब्रेला मुवमेंट म्हणतात त्याला. So that particular question was also asked in prelims exam. So I mean to say is that whatever happening across globe, across India, in nutshell, broad याच्यामध्ये ते लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, गृहमंत्री कोण, आणि आपले सेक्रेटरी कोण, आणि हे कोण, दोज क्वेश्चन्स आर मेअरली बिंग आस्क्ड. ओके, सो ट्राय टू फोकस ऑन दिस पर्टिक्युलर इश्यूज. तर इंटरनॅशनल लेवलचे पण ते 2-3 क्वेश्चन टाकतात त्यामध्ये. तुम्ही म्हणाल सर आता हे 2-3 महिन्यातच असं कसं होणार आहे? असं काही नाहीये की त्याला 10 महिन्यापासूनच प्रिपरेशन लागते म्हणून. ते एक असते, कुठंतरी बघत असताना, न्यूजपेपर मध्ये बघत असताना ऍट अ ग्लान्स आपल्या समोर येतं ते. ओके, जसं वेटरनरीचं असताना 5 वर्ष अगोदर केलेला अभ्यास तो ताबडतोब क्वेश्चन बघितला की ते नाही जरी वाचलं तरी क्लिक होतं ते. सो इट हॅपन्स लाईक वे. ठीक आहे, तर तुम्ही जसं सांगितलं मी, घरी बसल्याच्या नंतर त्यांच्या कॅटलॉग मध्ये जायचं. समजा आता आज या महिन्यामध्ये नोटिफिकेशन आलं, जॅन मध्ये सुरुवात करायची, जॅन मध्ये जायचं, दररोजची न्यूजपेपर बघायचे थोडे अर्धा एक तास. ठीक आहे, मागच्या याच्यामधले. डिसेंबर मध्ये जायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर नोव्हेंबर मध्ये जायचं. तर तिथं काही ठळक घडामोडी त्या तसे हायलाइट झालेले असतात. तेवढंच फक्त न्यूज ती व्यवस्थित बघून घ्यायची आपण. सर्वात महत्वाचं इथे पण तुमचे क्वेश्चन्स घेतले जातील जीके वर. सो ट्राय टू अटेंड दोज अँड ट्राय टू सॉल्व. ठीक आहे, एक छोटं मार्केटमध्ये केला तर 20 रुपयाचं आणि 30 रुपयाचं पुस्तक आणलं, प्लीज डोंट डू इट अँड डोंट वेस्ट युअर टाइम. ठीक आहे, बाय मगिंग अप की घटक राज्य कोणतं, किती राज्य झाले, आणि कोणतं राज्य निघालं, कुठं काय डायव्हर्सिटी आहे, दोज क्वेश्चन्स आर नॉट बिंग आस्क्ड. ठीक आहे, जर तुम्ही स्वरूप बघितलं तर असं विचारत नाही. त्याच्यानंतर हे 20 क्वेश्चनचं हे अशा पद्धतीचं स्वरूप आहे. 5 तुमचे आरटीआयचे झाले. ओके, आरटीआयचे मोस्ट ऑफ द टाइम 4 बरोबर येतातच, कारण आपण तसा अभ्यास करतो, डिस्कशन करतो, तशा पद्धतीचं येतात. पण मागच्या वेळेस 2 प्रश्नामध्ये कन्फ्युजन होतं त्या डेज मध्ये. ओके, सम पीपल अटेम्प्टेड इट, दे गॉट 10 आउट ऑफ 10 मार्क्स. फ्यू पीपल गॉट कन्फ्युज्ड इन टू इट. 15 दिवस, 45 दिवस, 35 दिवस. सो ह्या गोष्टी ज्या आहेत ना, इट कॅन बी टॅकल थ्रू कंटिन्युअस डिस्कशन विथ युअर कलिग. डिस्कशन शुड बी ऑन दिस पर्टिक्युलर लाईन. असं नाही यानं काय बोललं, तो काय बोलला, पॉलिटिकल लाईन काय, इट डझंट मॅटर टू अस. 2-3 महिने फक्त ती एक्झाम ओरिएंटेड फोकस राहिला की यू कॅन गो थ्रू इट. अँड लाईक what I would say, this is very important. Please note it carefully. This would be what I would say, this would be a golden opportunity. Hence onward, there would be very few resources government could go for recruitment. Please mind it well. हे 224 प्लस ते 12 म्हणजे 212 प्लस 12 जे पकडले आहेत ना,
हे असं समजा की दिस लास्ट बॅटल यू हॅव टू फाईट इट टू द टूथ अँड नेल. ठीक आहे, बिकॉज रिसेंटली दे हॅव रिक्रुटेड अस, नाव अगेन पोस्ट हॅज बीन रिलीज. ते एकदा झाल्याच्या नंतर एक थोडीशी स्टॅग्नेशन येत असतं, त्याच्यामुळं ट्राय टू फोकस दॅट यू शुड गो थ्रू इट प्रॉपरली. ओके, तर ह्या थोड्या 20 क्वेश्चनच्या महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर जसं इथं दिलं आहे, कॅन यू सी दिस स्क्रीन? कॅन समवन हिंट ॲट इट? Can you see the screen? Is it visible? Hello, am I audible? Hello? Okay. Visible and audible. Thank you so much. Okay. So here you can see सामान्य ज्ञान, general knowledge is there. जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी. Okay. So headline itself reflects upon this particular issue. Okay. There might be questions from global affairs. There might be question from internal affairs. Okay. Political, economic, international relation related. Okay. आणि एक थोडीशी हिंट देतो तुम्हाला, ग्लोबल मध्ये काय सुरू आहे. नाटोची खूप जास्त चर्चा सध्या सुरू आहे. युक्रेनचं सुरू आहे. नाटो काय असते, तशी स्थापना कधी झाली, थोडं घुसायचं. युक्रेन काय भाग आहे, तो क्रिमिया काय भाग आहे, थोडं असंही विचारू शकते. विच दिस पर्टिक्युलर क्रिमिया पार्ट इज रिलेटेड विथ विच अमॉंग द फॉलोइंग कंट्री. रशिया आहे त्याच्यात, त्यात युक्रेन आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या लक्षात येणं गरजेचं आहे. नाटो काय असते, ठीक आहे. मग त्याच्यानंतर भारतामध्ये जे काही छोटे मोठे कायदे पास झाले भारतामध्ये, हा ते एक विसरलो मी, जीके मध्ये जे ऍक्ट्स असतात किंवा पॉलिसीज असतात गव्हर्नमेंटच्या, त्या पॉलिसीज अँड दोज ऍक्ट्स आर ऑल्सो मोस्टली बिंग आस्क्ड ऍज अ क्वेश्चन. ओके, मग काही ऍग्रिकल्चर रिलेटेड पॉलिसी असेल, काही सबसिडी रिलेटेड पॉलिसी असेल, काही वुमेन एम्पॉवरमेंट रिलेटेड पॉलिसी असेल, किंवा न्यू एज्युकेशन पॉलिसी असेल जी आता रिलीज झाली आहे, तर छोटे छोटे जे फाईन प्रिंट असतात, नुआन्सेस ते वाचून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या झाल्या स्कीम, त्यांच्या पॉलिसीज म्हणजे स्कीम झाल्या. ओके, तर ह्या पण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं दिलंच आहे त्यांनी, राजकीय म्हणजे पॉलिटिकल जे अफेअर असतं, ठीक आहे, औद्योगिक असतं, इंडस्ट्रियलायझेशन रिलेटेड किंवा इंडस्ट्री रिलेटेड असतं. ठीक आहे, कुठली इंडस्ट्रीचं मर्जर काय, थोडंसं इकॉनॉमिक्स मध्ये गेल्याच्या नंतर सर्वात महत्वाचा टॉपिक आहे की ट्रेड रिलेटेड थोड्याशा गोष्टी लक्षात घ्या. ॲज यू वेल अवेअर अबाउट द WTO, इट्स फंक्शनिंग, ऍग्रिकल्चर रिलेटेड, ट्रेड रिलेटेड ह्या गोष्टी, ट्रिप्स काय असते, ट्रिम काय असते, ठीक आहे, मग ऍग्रीमेंट ऑन ऍग्रिकल्चर काय असते, ठीक आहे, त्यानंतर ट्रेड रिलेटेड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स काय असतात, ह्या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. मग DPP सध्या ते प्रायव्हेटायझेशनचं एक चॅनल ओपन झालेलं आहे, डिसइन्व्हेस्टमेंट म्हणतो आपण त्याला, ते काय असते हे थोडंसं वरवर लक्षात घ्या. सामाजिक आणि शैक्षणिक, ओके, सामाजिक चळवळी असतात, ठीक आहे, त्यांचं कोणी पुढारी असतो, कोणी नेता असतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं असतं, त्यांना अवॉर्डी म्हणून घोषित केलं जातं. आंतरराष्ट्रीय दर्जावर असतात, कोणी भारतातले सायंटिस्ट असतात, दे माइट हॅव गॉट रिकॉग्निशन ऍट द ग्लोबल लेवल. देन शैक्षणिक, एज्युकेशन रिलेटेड टॉपिक्स आहेत. भौगोलिक रिलेटेड, ऍज आय ऑलरेडी हिंटेड ॲट सम ऑफ द इन्व्हायरमेंटल रिलेटेड अँड जिओग्राफी रिलेटेड, दिस टॉपिक्स आर व्हेरी क्रिटिकल. खगोलशास्त्रीय, I haven't heard about it or even seen any type of a question with regard to खगोलशास्त्रीय, like astronomical or something with regard to galaxy and all. सांस्कृतिक, वैज्ञानिक या बाबतीत राहतं. ठीक आहे. Then you have माहितीचा अधिकार. This is very essential. Try to get 10 out of 10 marks because it will put you at the higher ladder, because this is not an area where you can lose marks. Please mind it well. So 10 out of 10 you can secure over here. Okay, then this 20 questions, so 25 questions. Okay, so this is in nutshell I'm telling you. Okay, over the period of a time I may engage you people with this current topics. There are few faculties here in Aakar Foundation who are mostly engaged in current affair topics. They are very well versed with it, so they will also conduct classes for you people. Okay, then RTR related qualified faculties are there, they'll also go through it. So basic idea is that
अबकी बार बस एवढंच लक्षात घ्यायचं आहे. अँड यू शुड पुट युअर एंटायर एफर्ट्स बिहाइंड इट. इफ यू आर डुईंग व्हॉट एव्हर यू आर डुईंग, प्लीज कीप इट, पुट इट ऑन होल्ड. थोडंसं ठेवा त्याला बाजूला आणि प्लीज ट्राय टू फोकस ऑन दिस. अँड लेट मी टेल यू वन थिंग, म्हणजे कोणाकोणाला वाटत असेल वाय टू बिकम LDO, या क्षेत्रामध्ये आपण व्यवस्थित आहे, कोणाला AP बनायचं असेल, कोणाला सायंटिस्ट बनायचं असेल. I also strived very hard to get into civil services, UPSC द्यायचो, हे करायचो. But one thing is very crucial at this juncture. Please remember it. This LDO post gives you enormous power to change lives at the grassroots level. Please remember this one. There might be seniors sitting at the top, might be supervising you, okay? But this gives you enormous power in case of treatment, policy implementation, ओके. तर त्या स्कीम्स असतात त्याशी रिलेटेड. तर त्यामुळे क्लास 1 आहे ते क्लास 1 घेणं, कारण ज्यावेळेस राज्यसेवा देऊन प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू देतो ना, त्याला त्याचं हे वाटतं की नाही, मी राज्यसेवा दिली, मी क्लास 1 झालो. समटाईम आपलं कसं प्रिलिम्स आणि डायरेक्ट इंटरव्ह्यू असल्यामुळं ते थोडंसं येतं मनामध्ये ना, स्पेक्युलेशन टाईप. डोंट फॉल फॉर दॅट. खूप जबरदस्त पोस्ट आहे. यू हॅव एव्हरीथिंग like with regard to financial stability to the like workable environment असते, कुठं कुठं असते, कमी जास्त 19-20 प्रत्येक ठिकाणी, बट यू कॅन जस्ट चॅनलाइज इट प्रॉपरली. त्याच्यानंतर आय विल गो, इफ एनीवन इज देअर हू कुड आस्क क्वेश्चन विथ रिगार्ड टू सामान्य ज्ञान, आय एम रेडी टू आन्सर इट, ओके. अदरवाइज आय स्विच डायरेक्टली टू द सेकंड टॉपिक वेअर what I would say genetics, nutrition and extension plays very crucial role. Okay, if anyone is there who want to ask question with regard to this सामान्य ज्ञान. You can unmute yourself or you can drop a message into the drop box. Saurabh is there? Yes, sir. Ha. Would you like to ask any question? No, sir. Okay. Fine. I'll go straight forward for the related topics then. Okay. Shubhangi Shinde, you got a message. How many months of current affair required for the exam? Okay. A very important and pertinent question. Like last time, there was no limit as such, because that umbrella movement happened 7 or 8 months back prior our examination date. Okay, so don't fall for it like 3 months, 4 months current affair is sufficient. No, if you can go back to 6 months, 7 months, doesn't matter. Okay, and don't take it as a, what I would say, pressure. थोडंसं दिवसभर तुम्ही वेटरनरीचं वाचा, बिकॉज इट कॅरीज लॉट ऑफ वेटेज. ओके, सायंकाळी बसलात अर्धा 1 तास व्यवस्थित, जसं सांगितलं, मॅगझिन घ्या, काय पुस्तक घ्यायचं घ्या, त्या टॉपिकला जे वाचत असाल त्याला गुगल सर्च इंजिन and go through it properly. Okay, then you search related news in respective newspaper. ते खाली खूप सारे लिंक येतात, त्यावेळेस तुम्हाला कळेल अरे ही लिंक, ही पर्टिक्युलर न्यूज या ठिकाणी आली होती. देन यू स्टार्ट जम्पिंग अपॉन इट अँड स्टार्ट रिडिंग इट. यू विल रिअलाइज की नाही अशा प्रकारची न्यूज असते. ठीक आहे, सो 5 or 6 months यू कॅन गो फॉर इट, नो प्रॉब्लेम. आणि असं वाटते की आता हे जे अवॉर्ड असतात, जसं ग्रॅमी अवॉर्ड असतात, ओके, ऑस्कर अवॉर्ड असतात, ऑस्कर अवॉर्ड रिलेटेड पण क्वेश्चन्स विचारले जातात. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ऑस्कर अवॉर्ड रिलेटेड मग आता मागे झालं असेल तर वाचायचं, त्याच्या अगोदरचं काही असेल ते वाचायचं. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे, आता समजा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात, दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर केले जातात, चित्रपट सृष्टीमधले असतात, फिल्मफेअर अवॉर्ड असतात. सो ते 1 वर्ष अगोदर होऊन गेलेले असतात, 8-9 महिने अगोदर होऊन गेलेले असतात. तर हे जे क्वेश्चन्स असतात ना मागचे, सो यू
बोलायचंय तुला बोलायला का होते मला ओके. तर ते 5-6 महिने अगोदरची क्वेश्चन्स असतात दॅट यू कॅन स्टार्ट रिडिंग अबाउट न्यूज विथ रिगार्ड टू दॅट यू कॅन स्टार्ट रिडिंग अबाउट. ठीक आहे. तर दे लाईक टू दी एक्सटेंड 6-7 months इज सफिशियंट. ओके. डोंट लिमिट युअर सेल्फ टू 3 or 4 months. तसं नका करू. Is there anyone? Is there any particular book that you would refer when it comes to general knowledge? Okay. General knowledge as such, there is no book. Okay. You cannot have or you cannot stick to one particular book. So do one thing, get any book from market, specifically that particular book. Here in Aakar Foundation, you have one crux. Like ते particular crux किंवा इतर कुठल्या क्षेत्रात तुम्हाला जिथे ऍसेसेबल असेल कुठेही जा तुम्ही. ओके. तिथून एक राज्यसेवा लेवलची प्रिपरेशन करत असताना जे करंट अफेअरची बुक्स वाचले जातात ना ते घ्या. ठीक आहे. छोटे मोठे तलाठीन ग्रामसेवकचे जे असतात ना एका वाक्यात उत्तरे द्या प्लीज घेऊ नका आणि त्यात फसू नका, वेळ वाया घालू नका. ठीक आहे. राज्यसेवा लेवलचे करंट अफेअरचे क्वेश्चन बघा. ते तसेच क्वेश्चन विचारतात. अ व ब ब व क वरीलपैकी सर्व वरीलपैकी काहीच नाही असेच असतात. त्यामुळे विथ रिगार्ड टू करंट अफेअर यू शुड हॅव नॉलेज, यू शुड हॅव थरो नॉलेज अबाउट इट. असं नाही वरवरच वाचलं दिलं फेकून नाही आलं मला. नो, डोंट फॉल फॉर इट. तर ते एक त्या पद्धतीनं तुम्ही कुठलंही घ्या, पण राज्यसेवा लेवलची तयारी जे करतात त्या लेवलचं पुस्तक घ्या आणि त्याला गुगल सर्च इंजिन मधून व्यवस्थित वाचा. Is there state or national, international topic which area can most focus? Okay. International in case of movement, as I stated earlier, movement जे असतात मोठ्या ज्याला खूप ग्लोबल आउटलुक भेटलं, ग्लोबल कव्हरेज भेटलं अशा मुवमेंट असतात. आता ग्रेटा थनबर्ग आहे, तिला एन्व्हायरमेंटशी रिलेटेड खूप जास्त कव्हरेज भेटलं. व्हॉट एक्झॅक्टली शी इज डुईंग. ते क्लायमेट रिलेटेड कॉन्फरन्स असतात UNFCचे, युनायटेड नेशन कन्व्हेन्शन ऑन क्लायमेट चेंज. ओके. त्यांचं काय काम असतं. आता मागे कॉप म्हणजे पॅरिस क्लायमेट समिटची UNFCची कॉन्फरन्स झाली ग्लासगो मध्ये, ती काय असते. WTOची कॉन्फरन्स ह्या ग्लोबल लेवलच्या असतात. ओके. क्वेश्चन्स हॅव नॉट बीन आस्क्ड बट देअर माइट बी चान्सेस दे मे आस्क बिकॉज इन नोव्हेंबर मध्येच त्या कॉन्फरन्स झाल्या. UNFCC WTO अॅन्युअल कॉन्फरन्स असतात. त्याच्यामध्ये जे महत्वाचं असतं कारण क्लायमेट चेंज अफेक्ट्स ऑल ऑफ अस इन्क्लुडिंग अवर पेशंट्स. सो इट डज कॅरी सम वेटेज. त्यामुळे ते पण लक्षात घ्या. आणि वर्ल्ड बँक काय करते, IMF चा रोल काय असतो. ठीक आहे. यांचं काय छोटं मोठं फक्त नाव लक्षात घ्यायचं. ठीक आहे. सर्वात महत्वाचं पण एक ऑर्गनायझेशन आहे UNDP रिलेटेड. ह्या थोड्याशा UNच्या ऑर्गनायझेशन वाचून घ्या. ठीक आहे. आता UNशी रिलेटेड भारत कोणत्या कमिटीला हे करत आहे, UNचे चेअरमॅन आता ते सिक्युरिटी काउन्सिलचे मेंबर वाढले, कोणता परमनंट कोणता नॉन परमनंट आहे याचं थोडंसं लक्षात घ्या. भारताचे एक जज आहेत जे हेगच्या इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस मध्ये आहेत, ते कोण, तिथं कसं, ते थोडस जे इंटरनॅशनल असते ना जे करंट मध्ये आहे ते. मी नाही म्हणत तुम्ही सर्व वाचत बसा म्हणून, जे करंटशी रिलेटेड आहे ते वाचा प्लीज. ओके. Standard book for RTI. There is no standard book for RTI. If you go to website, no, you just put out there something like, you just write something RTI PDF in English, RTI PDF in Marathi. ओके. ती PDF एकदा वाचून घ्या. 2 तासात सर्व PDF वाचून घेता तुम्ही, घेऊ शकता. यू कॅन रीड इट प्रॉपरली. ठीक आहे. आणि त्याचे छोटे छोटे पॉइंट काढायचे. ठीक आहे. आता ते कसं असतं RTI दॅट इज रिटन इन अ कॉन्स्टिट्युशनल मॅनर ऑर लिगल मॅनर. ठीक आहे. ते छोटे छोटे त्याच्या गोष्टी कधी कधी लक्षात येत नाहीत आपल्याला. ठीक आहे. तर त्या गोष्टी थोड्याशा मग काही काही ठिकाणी जी तुम्ही महाराष्ट्र शासनाची PDF जरी डाउनलोड केली ना तर सरळ सरळ साध्या भाषेमध्ये पण भेटू शकते तुम्हाला. ठीक आहे. Which publication is best for current affair and GK? As I already stated to you, there is no fixed publication as such which you can go and refer to.
मी हे म्हणत आहे की नटशेल मध्ये एवढं लक्षात घ्या, राज्यसेवेसाठी स्टेट सर्व्हिससाठी जे लोक अभ्यास करतात करंट अफेअर्सचा, ते कोणती मॅगझिन वापरतात, क्रक्स वापरतात, काय वापरतात इतर ठिकाणी, ती घ्यायची आणि त्याचे जे टॉपिक असतात तेच टॉपिक गुगलमध्ये टाकायचे आणि त्याच्याशी रिलेटेड न्यूजपेपर शोधायचा, कशात ही न्यूज आली होती. सफिशियंट 1.5-3 महिन्यात खूप अभ्यास होतो त्याचा. ठीक आहे, आपल्याला 25 पैकी 20 पैकी 20 नाही घ्यायची आहे. अरे 10 जरी सेक्युअर झालेत, 20 मार्क वाढले आणि इकडे 10, किती झाले तुमचे? 30 मार्क. भयानक वेटेज आहे त्याला. यू विल गो बियॉन्ड युअर कट ऑफ मार्क, यू विल कम इन टू द मेरिट लिस्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर थोडस नटशेल मध्ये वेटनरीचं सांगून देतो, देन आय स्टॉप. ओके. तर याच्यामध्ये 2-3 गोष्टी थोड्याशा, आता तुम्ही अभ्यास सुरुवात कराल ना अभ्यासाला, तर कोणी ॲनिमल सायन्सचे असतात जस्ट लाईक मी. सो आय हॅड ग्रेट डिफिकल्टी इन फार्मिकोलॉजी. ओके. देन समटाइम इन सर्जरी, समटाइम इन पॅरासिटोलॉजी. ओके. सो कधी कधी काय होते, बिकॉज तुमची डिग्री झालेली असते 5-6 वर्ष अगोदर UG, देन यू डू नॉट हॅव दॅट मच कनेक्ट विथ दी गिवन सिलेबस ऑफ दॅट पर्टिक्युलर टॉपिक. तर काय करायचं, तुम्ही दिवसभर तुम्ही न्यूट्रिशन वाचा, जेनेटिक्स वाचा, व्हाईस वर्सा. मी ॲनिमलचं पण आणि वेटनरी सायन्सचं पण सांगतो. ठीक आहे. वेटनरी वाले त्यांना कधी डेटा रीड करण्याचा म्हणजे थोडासा त्रास होतो, कधी LPTचा डेटा आठवत राहत नाही, किंवा इकडे क्रूड फायबर आणि क्रूड प्रोटीन्स आठवणीत राहत नाही, त्याच्यानंतर जेनेटिक्स मधले कन्सेप्टच समजत नाही. तर ह्या गोष्टी असतात. तर त्यामध्ये तुम्ही ॲनिमल सायन्सचे असाल तर वेटनरी सायन्सला दररोज 1-1.5 तास डिओटेड टाइम द्यायचा. गिव्ह इट, लाईक फिक्स युअर टाइम. ओके. महत्वाचे जे टॉपिक असतात, फार्मिकोलॉजीचे वाचायचे, सर्जरीचे वाचायचे, टाईप ऑफ सुचर वगैरे ह्या येतातच. अॅनेस्थेशिओलॉजीचे 2-3 क्वेश्चन पडतात म्हणजे पडतातच. कोणता इफेक्टिव्ह असतो, कोणतं डिप्रेशन, CNS डिप्रेशन आणतो, हे क्वेश्चन परमनंट आहे, येणारच, नेहमीच येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बायोअबिलिटी कशी असते, काय, हे येतातच. ठीक आहे. त्याच्यानंतर मेडिसिन वाचायला गेलात तुम्ही, तर मेडिसिन जर घेतलं ना ऍज सच अ टॉपिक, ठीक आहे, क्लिनिकल मेडिसिन जर घेतलं, तुमचं मायक्रोबायोलॉजी चांगलं होते, तुमचं पॅथॉलॉजी पण होते, तुमचं पॅरासिटोलॉजी पण होते. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं मेडिसिन जे आहे, 2 टाइप्स ऑफ मेडिसिन्स आर देअर, सबसेक्शन्स. त्याच्यामध्ये मग आपले हे सर्व जे डिसीज असतात ते इकडून तिकडून ते सारे क्रिस क्रॉस झालेले असतात. ओके. मग तिकडे मॅग्नेशियम डेफिशियन्सी, कॅल्शियम डेफिशियन्सी, ह्या साऱ्या गोष्टी, ओके, टिटॅनी वगैरे, त्या गोष्टी क्रिस क्रॉस झालेल्या असतात. ते वारंवार त्याचा भडीमार होत गेला की ते डोक्यात राहते आपल्या. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाचं आता लक्षात घ्या, मी असं नाही म्हणत की माझे विचार तुमच्यावर थोपवतोय. देअर इज what I would say, one particular important topic, and that is your genetics, and then you have extension, then nutrition. 7-7, 8-8 क्वेश्चन यामधून येतात आणि ते खूप सिम्पल असतात. ठीक आहे. ते जेनेटिक्स मध्ये कशा पद्धतीचं वाचायचं, कुठलंही तुम्ही जसं UG मध्ये टोमरचं पुस्तक घेत होतात ना, प्लीज काइंडली गो थ्रू इट. आणि इथे मी जेनेटिक्सचा स्टुडंट असल्यामुळं मागे पुढे माझं लेक्चर होईल. आय विल थरली गो थ्रू इट अँड मेक शुअर दॅट यू विल सेक्युअर गुड मार्क्स इन दॅट सब्जेक्ट. त्याच्यानंतर न्यूट्रिशनचं आहे. न्यूट्रिशनशी रिलेटेड पण त्या गोष्टी वारंवार त्या येतच असतात. ठीक आहे. ज्या डिसीज रिलेटेड असतात, बाकी CPDP वगैरे. त्याच्यानंतर एक्सटेन्शनशी रिलेटेड नेहमीच येतात. ते ट्रायंगल येते, त्यांच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कम्युनिकेशन रिलेटेड येतात. त्याच्यानंतर ते पॅम्पलेट, लिफलेट यांचा डिफरन्स वगैरे, त्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत, ते पण येऊ शकते. देन वे ऑफ कम्युनिकेशन, देन अडल्ट एज्युकेशन. सर्वात महत्वाचं म्हणजे स्कीम 1952 पासून सुरू झालेली. ठीक आहे. तिथून सुरू झालेली स्कीम, नंतर तुमचं पंचवार्षिक योजना, 5 इयर प्लॅनिंग. ठीक आहे. मग रोलिंग प्लॅन कोणता होता, मग प्लॅन हॉलिडे कशामध्ये होता, तो इयर कोणता, ते 5 इयर प्लॅन कधी संपले, आणि त्याच्याच बरोबर नीती आयोग पण वाचून घ्यायचं, प्लॅनिंग कमिशन वाचून घ्यायचं. ठीक आहे. तर ह्या फार महत्वाच्या गोष्टी एक्सटेन्शनच्या दृष्टीनं. छोट्या छोट्या ज्या स्कीम असतात ना, जसं ग्राम स्वरोजगार योजना आहे, आता नवीन स्कीम लॉन्च झाल्या, म्हणजे एक्सटेन्शन वाचत असताना ह्या पण स्कीम वाचायच्या, त्या अगोदरच्या पण आणि आताच्या पण. आणि ते जे प्रोग्राम होतात ना, जे एक्सटेन्शनला स्टार्ट होत असतात ना, काही पायलट प्रोजेक्ट तयार केलेले होते, ते पण वाचून घ्यायचे. ते अत्यंत महत्वाचं आहे. ते क्वेश्चन येतातच. ओके. तर हे झालं. आणि त्यानंतर एक क्रुशियल टॉपिक ॲनिमल सायन्स मधला LPT. ओके.
एलपीटी मधलं कुठलंही जनरल पुस्तक घ्या, व्यवस्थित त्याला थरली वाचा, मिल्कवालाही वाचा, मीठवालाही वाचा. ओके, सिम्पल क्वेश्चन असतात. शुगरमुळं आईस्क्रीम मध्ये काय होते, त्या कन्सेप्टला काय म्हणतात, एवढे सिम्पल क्वेश्चन असतात. हे देअर वी गेट like we could not attempt that question by virtue of lacking some knowledge with regard to it. तर हे ठीक आहे. तर हे थोडं लक्षात घेणं गरजेचं आहे. हे नटशेल मध्ये अॅनिमल सायन्सचं सांगितलं मी. बाकी आय एम देअर फॉर जेनेटिक्स. ओके, लास्ट टाइम 7 questions were there and they were very much easy. Slight confusion was there, but if you have good understanding of few topics, I'm not asking you to go through it thoroughly, few topics you can get 7 out of 7 questions right. Then nutrition is also the same. Then you have LPT extension, both are doing. Then पोल्ट्री मध्ये एक असतं, एक जेनेटिक्स रिलेटेड पोल्ट्रीचा क्वेश्चन होता. दॅट वॉज व्हेरी नाईस क्वेश्चन ऍज सच. त्याच्यामध्ये जेनेटिक्स रिलेटेड होता आणि तो एवढा म्हणजे एक कॉमन सेन्सचा क्वेश्चन होता. वेंटचा गॅप वगैरे आणि एक प्रोडक्शनशी रिलेटेड इन्क्रीज, त्याचं कसं कोरिलेशन असतं. ओके, डिरेक्टली प्रोपोर्शनल, इनडायरेक्टली प्रोपोर्शनल. त्या कॉमन सेन्सच्या मागच्या क्वेश्चन म्हणजे मागच्या एक्झाम मध्ये जवळपास 7 ते 8 क्वेश्चन जे होते ना, देअर वॉज no need of going through book thoroughly. Those questions could have been attempted properly and could have got right also by virtue of applying your own common sense. Okay, so ह्या गोष्टी थोड्या लक्षात घेणं गरजेचं आहे. देन वेटनरी सायन्स मध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला, फर्स्ट यू स्टार्ट फोकसिंग ऑन मेडिसिन. इथं खूप सारे विद्यार्थी मेडिसिनचे असतील, तर ते असं झालं की जेनेटिक्सचा विद्यार्थी मेडिसिन बद्दल ज्ञान देतोय. बट आय जस्ट टेलिंग यू, कारण एक्झाम क्रॅक करायची आपल्याला. वी डू नॉट वॉन्ट टू राईट एनी सिनॉप्सिस, थेसिस आणि सबमिट नाही करायचंय. ठीक आहे, प्लीज त्याच्या डीप मध्ये जाऊ नका. डिस्कशनला बसतो आपण, एवढ्या डीप मध्ये जातो, दॅट इज नॉट निडेड. डोंट वेस्ट युअर टाइम. फक्त एक क्रक्स लक्षात घ्या, आणि हे क्रक्स लक्षात कसं येईल तुम्हाला, बाय लुकिंग ऍट पास्ट इयर क्वेश्चन पेपर्स. तेव्हा तुम्हाला आयडिया येईल की असे क्वेश्चन होते, याचा ट्रेंड असा होता. अगोदर अशी फॅक्च्युअल विचारायचे, आता असे कन्सेप्च्युअल विचारतात, आता असे टॅक्टिकल विचारतात. ती एक आयडिया येऊन गेली ना की तुम्ही पुस्तक वाचा. पुस्तक वाचताना तुम्हाला कळेल, अरे यार, लास्ट टाइम दिस क्वेश्चन वॉज आस्क्ड, लाईक क्वेश्चन फ्रॉम दिस पर्टिक्युलर पोर्शन वॉज आस्क्ड. मग आय माइट बी थिंकिंग अबाउट इट की आता दुसरा जो रिलेटेड टॉपिक आहे त्याच्याविषयी वाचेल मी. ठीक आहे, जसं एक मागच्या एक्झाम मध्ये त्यांनी टिटॅनस व्हॅक्सिन विषयी क्वेश्चन विचारला होता. ठीक आहे, त्याची ड्युरेबिलिटी, अवेबिलिटी, किती इफेक्टिव्ह, किती महिन्यापर्यंत वगैरे राहत होतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे क्वेश्चन दुसऱ्या माध्यमातून पण येऊ शकतात. ओके, जसं FMD वगैरे इतर वॅक्सिनेशन प्रोग्राम आहेत, आणि नॅशनल लेवलवर खूप सारे वॅक्सिनेशन प्रोग्राम आहेत. तसं नॅशनल प्रोग्राम डिसीज कंट्रोलचा जो आहे, त्याच्यानंतर वॅक्सिनेशन प्रोग्राम आहेत, मोठ्या मोठ्या स्कीम्स आहेत. हे तर वाचणंच आहे आपल्याला, इंटरव्ह्यू साठी पण आणि या प्रिलियम साठी पण. तर मेडिसिनला असं घ्या तुम्ही की पॅथॉलॉजी घेऊन बसला, 15 दिवस वाचत बसला, असं नका करू. यू माइट बी हॅव्हिंग डिफरंट स्ट्रॅटेजीज, बट व्हॉट आय फॉलोड, आय एम नॉट इम्पोजिंग अपॉन यू पीपल, बट यू कॅन हॅव लुक ॲट इट, यू कॅन थिंक अबाउट इट. तो मेडिसिनचा सब्जेक्ट घेतला ना की त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत पॅथॉलॉजीशी रिलेटेड, तिथं थोडंसं साईड बाय साईड वाचायचं. मायक्रोबायोलॉजीशी रिलेटेड मायक्रोबायोलॉजीशी वाचायचं. पॅरासिटिक डिसीज आले तसं वाचायचं. म्हणजे एक मेडिसिन वाचत असताना 4-5 तुमचे सब्जेक्ट तसेच कव्हर होऊन जातात. सेपरेटली टाइम डिवोट करण्याची गरज नाही. प्लीज गो थ्रू फार्मेकोलॉजी व्हेरी थरली. 6-7 क्वेश्चन असे असतात की कळतच नाही नेमकं काय सुरू आहे तिथे, आणि ते ज्याला जमलं ते अप्पर हँड घेऊन चालला जातो वर. सो आणि ते कट ऑफच्या त्यांना आधी लागू नका. ते कधी काय असते. सो प्लीज ट्राय टू प्रिपेअर व्हेरी वेल. दिस इज गोल्डन अपॉर्च्युनिटी. नोट दिस वर्ड्स, गोल्डन अपॉर्च्युनिटी. याच्यानंतर कठीण आहे, मग आताच करा प्लीज. तर ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत वेटनरी सायन्स मध्ये. देन वेटनरी सायन्स मध्ये एक आणखी महत्वाचा टॉपिक आहे तो VPH चा. ओके, तर OIE ची साईट बघा. ठीक आहे, अॅनिमल इपिझोटिक जे आहे ऑर्गनायझेशन, त्याचे वेगवेगळे जे नॉर्म्स असतात, पॉलिसीज असतात, ते पण बघा. VPH चं पण बघा. VPH LPT वाचत असताना VPH चाही अभ्यास त्याच्या सोबत सुरू ठेवायचा. झोनोटिक वगैरे डिसीज ते पण तशी वाचायची. ठीक आहे, आणि मायक्रोबायोलॉजी वाचत असताना VPH चं पण कोरिलेट करून वाचायचं. कोणत्या टेस्ट काय, मग ते जे आपलं काय म्हणतात त्याला,
बॅक्टेरियाचं. आय फॉरगॉट टोटली बिग जेनेटिसिस्ट. सो ते कल्चर जे असतं ते कशा पद्धतीचे काय डिमार्केशन्स असतात, कसं आपण त्याला आठवणीत ठेवतो, दॅट कॅन ऑल्सो बी प्रॉपरली रेड थ्रू इट. ठीक आहे. तर ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. तर असा तुम्ही एक संकलित अभ्यास सुरू करा. ठीक आहे. असं एकदम कंपार्टमेंटलायझेशन करू नका. आणि कुठला तरी ग्रुप जॉईन केलाय, भदोभद त्याच्यात येऊन ते पीडीएफच्या फाईल पडतायत, रात्रभर वाचायचं वेड्यावानी, काहीतरी क्वेश्चन वाचत बसायचे, काहीच मेळ खरा नाही. पेपरमध्ये बसल्याच्या नंतर समजतच नाही काय येतं. आणि टू बी फ्रँक, आय डू नॉट वॉन्ट टू डिमोरलाइज एनी वन ऑफ यू. असं नाही की एकदम युद्ध पातळीवर 8 आणि 10 तास आणि 12 तास अभ्यास लागतो. प्लीज माइंड इट व्हेरी वेल. वेन दिस एक्झाम वॉज अनाउन्स्ड, एक्झाम डेट वॉज अनाउन्स्ड, बाय दॅट टाइम आय वॉज इन पीएचडी. माझी तिकडे अॅन्युअल एक्झाम सुरू होती आणि इकडे याची पण. तर जवळपास फक्त हार्डली 15 ते 16 दिवस एक व्यवस्थित फोकस ठेवून मी अभ्यास केला. आय एम व्हेरी फ्रँक विथ यू, आय एम व्हेरी फ्रँक विथ यू. तो फक्त एक फोकस व्यवस्थित, कारण तुमचं युजी मध्ये खूप काही व्यवस्थित झालेलं असतं, फक्त आपल्याला रिकॉल करायचं असतं ते. त्यामुळे 10-15 दिवस तो अभ्यास केला आणि थोडंसं रिवाइज करत राहिलं. करंटशी टच मध्ये राहायचं आपण. मोबाईल असतो ना, यूज इट ऑलवेज. त्याच्याशी टच मध्ये राहिलो आपण, एकदम बेस्ट होते. ओके. तर हे जे वेटनरीशी रिलेटेड टॉपिक आहेत, याला तुम्ही दिवसभर वाचा. You choose your subject, you go through it at the evening hours, sit, okay, then get out one question paper, try to solve it. Past year question papers आणि जे आपल्या वेट स्कॅन आणि स्कॅन मधली क्वेश्चन्स असतात ते वाचायचे, एकदम व्यवस्थित क्लिअर करा त्याला. ओके. ते झाल्याच्या नंतर जसा तुम्हाला मधात वेळ भेटतो त्यामध्ये तुम्ही करंट अफेअर्सशी रिलेटेड वाचू शकता. ऑनलाईन सर्व रिसोर्सेस अवेलेबल आहेत. नो नीड टू मेक एनी स्टॉक फाईल. ठीक आहे. एवढं ते आर्मर भरून ठेवतो आपण, जसं की युद्धाला चाललोय पाकिस्तान सोबत, ते काही गरज नाही. एव्हरीथिंग इज अवेलेबल ऑन मीडिया साईट. यू कॅन यूज तनुवाज साईट. ओके. IAS RI नावाची ऑर्गनायझेशन आहे ना स्टॅटिस्टिकल, त्यांनी ते कंपाईल केलेले सब्जेक्ट आहे. कुठे राहिलो आपण, काम करत आहे, कुठं काय करत आहे, काढायचं, बसलं टॉपिक वाचत. अशा ज्या गोष्टी असतात ना तुरळक ठिकाणी वाचलेल्या, त्या एक्झामच्या दिवशी लवकर आठवतात. ओके. You are just sitting merely reading thoroughly, and at the end of the day you are not recalling anything, will not value. ठीक आहे. will not carry any value. पण असे अब्रप्टली एखाद्या ठिकाणी वाचत बसलात आणि सडनली क्वेश्चन आला तर नाही नाही तिथे बसलो होतो मी, ते आलं, ते ताबडतोब लक्षात राहते. अशा युनिक गोष्टी जिथं वेळ भेटेल तसं वाचत बसायचं. ठीक आहे. काही वेळ नाही लागत इकडे यायला, जे तयारी करतायत हे सोपंच आहे. फक्त एवढं पॅनिक होऊन जाऊ नका. जस्ट कन्सिस्टन्सी मेंटेन करा यामध्ये. ओके. देर आर क्वेश्चन्स. प्लीज मेक अनाउन्समेंट. ओके. Please share those slides if you could. Which subject must not be kept as optional? Okay, go ahead. See here, online batch will be started 21st of Feb. Okay. By 21st of Feb, this batch would be started. Here there would be thorough revision of veterinary subjects also, like animal science, veterinary science. And most important thing is that this current affair issue would be dealt very thoroughly. Okay. So don't miss this out. Once you attend it, you can go back and then you can start reading about it through Google. Okay. You can refer to any particular website, you can have magazine. So here with regard to current affair, thorough knowledge would be provided. तर याच्यामध्ये 2-3 महिन्याचा हा कालावधी आहे. तिथे तुम्ही ऑनलाईनचं स्वरूप आहे, ऍज यू ऑल आर. ओके. मी पण त्याच जंक्चर मध्ये होतो काही दिवसा अगोदर. त्यामुळे ऑनलाईनचं स्वरूप असल्यामध्ये त्यात तुमचा जो डिस्पोजल टाइम असतो रात्रीचा 8 जो काही वेळ असेल त्यामध्ये तुम्ही वेळ काढून हे जॉईन करू शकता. ओके. देन ऑब्विसली करंट अफेअरचं जे सेशन आहे दॅट वुड बी कॅरीड आउट थ्रू मराठी अँड इंग्लिश लँग्वेज. ठीक आहे. अँड प्लीज कीप वन थिंग इन युअर माइंड. I am
need any help with regard to animal science subject, please go through it. Animal science मध्ये LPM पण महत्वाचा आहे, विसरलो मी तो. You can share your doubts with me. I'll try my level best to clarify those. Okay. Then thorough batch would be carried out where veterinary related topics, RTI, GK and current चे स्वतंत्र lecture घेतले जाते. There are few faculties who are mostly well versed with this current affair because they have been teaching to Rajya Seva individuals like state service people, DYSP, deputy collector related ज्या पोस्ट असतात त्या. ठीक आहे. So that would be helpful for you. देन टेस्ट सिरीज असतात सब्जेक्टिव्ह आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह. ठीक आहे. सब्जेक्ट वाईज पण होईल आणि पूर्ण रिलेटेड जशी 100 मार्काची 100 क्वेश्चनची आपली तिकडे होते तशी पण होईल. ठीक आहे. आणि देर इज नो व्हॉट आय वुड से नोट्स ॲज सच. ठीक आहे ना. देर आर नो नोट्स विथ रिगार्ड टू इट. सो मार्केटमध्ये नाही अशा काही. मग ज्या काही अगोदर कंपाईल झालेल्या आहेत माझ्याकडे आहेत काही तिथे आहेत त्या कंपाईल करून तुम्हाला दिल्या जातील. ओके. देन मॉक इंटरव्ह्यू ऑब्विसली प्रिलिम झाल्याच्या नंतर मॉक इंटरव्ह्यू असतातच. आय हिंट ॲट इट. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट. एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता बाकी फीज रिलेटेड वगैरे विषयी. ठीक आहे. एक गोष्ट महत्वाची आहे, आपण काय करतो असं एकदम सायलोज मध्ये अभ्यास करतो. प्लीज डोंट डू इट. माय हंबल रिक्वेस्ट इज देअर. प्लीज डोंट डू इट. सायलोज मध्ये करू नका. को रिलेटेड अभ्यास करा. जीकेचा अभ्यास करत असाल तर को रिलेटेड करा. ठीक आहे. डिस्कशन करा. बसा. चांगलं डिस्कशन करा. म्हणजे फ्रुटफुल. फालतूच्या त्या पॉलिटिक्सच्या 5 गोष्टी मारत बसत जाऊ नका. डोंट वेस्ट युअर टाइम. त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे टॉपिकशी रिलेटेड पर्टिक्युलर एक मित्र असेल, हे वारंवार तुम्हाला सांगितलेलं असेल पुष्कळ लोकांनी. मी IVR मध्ये असताना खूप सारे ज्युनियर्स आले होते वेगवेगळ्या फील्ड मधून. आय मस्ट शेअर दिस विथ यू. मी जेनेटिक्सला, बाकी सारे ज्युनियर पॅथो मधून, सागर होता पॅथो मधून, पॅरासिटो मधून होता, श्रीनिवास हे पॅथो मधले मुलं, खूप सारे मुलं होते. अँड व्हेनेवर लाईक आफ्टर अवर dinner we used to go for walk and by that time we used to discuss each and every topic. त्याला सांगायचं आज तू सांग, परवा तू सांग. and this helps a lot. ठीक आहे. ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. जर फ्रुटफुल डिस्कशन झालं ना आणि योग्य मार्गाने जर ते गेलं तर त्यामध्ये काहीतरी निष्पन्न होतं. फालतू काहीतरी जर आपण डिस्कस करत असलो तर मग टाइमपास होतो and there is nothing to get. ओके. आता हे एक महत्वाचं आहे. ती बॅच 21 फेब्रुवारी पासून आपली सुरू होत आहे. इथे तुम्हाला थर त्याविषयी जीकेचे सत्र वगैरे एकदम व्यवस्थित घेतले जातील. दॅट आय कॅन गॅरंटी यू. ओके. दॅट पार्ट कॅन बी व्हेरी वेल कवर्ड. And the contact number is there. You can directly contact to the office. They will convey you appropriate information. Okay, because I am not privy at this juncture to this. So whatever information is there, they'll disclose and they'll circulate amongst you. So is there any question before I could take your leave? Currency related काही असेल you can directly ask. आणि subject related काही असेल you can directly ask. Okay, there is no problem. Don't get panic. Sufficient time is there. 2.5-3 महिने म्हणजे खूप होते. खूप. 5-6 दिवसामध्ये एक सब्जेक्ट कव्हर होतो चांगला व्यवस्थित बसून. 2.5-3 महिने खूप आहे. रिवाइज करा. जशा प्रकारचे पेन वापरायचे, हायलायटर वापरायचे वापरा. प्लीज गेट थ्रू दिस. प्लीज हंबल रिक्वेस्ट. लास्ट अपॉर्च्युनिटी. दोज हू आर स्ट्रायव्हिंग व्हेरी हार्ड. ठीक आहे. बाकी तर आहे वेटरनरी फील्ड तशी व्हायब्रंट आहे.
So there is no problem as such. But those who are genuinely striving hard to get into this particular service, I think you should do it thoroughly. जॉब करत असतानाही करता येतो, पीएचडी करत असतानाही करता येते, व्यवस्थित करता येते. माझी 2014 ची पासआउटची बॅच होती. माझ्या अगोदर आणखीन एक सर आहेत, ते 2008 का 2009 ला पासआउट झाले होते. माझा रँक 10 होता, त्यांचा रँक 6 का 7 आहे. त्याच्या आमच्या बॅच मध्ये 2019 चे पण मुलं होते जे पासआउट झाले होते. सो वी हॅड दॅट पर्टिक्युलर फिअर इन अवर माइंड की यार हे तर जस्ट युजी मधून बाहेर आलेले आहे, दे हॅव ट्रिमेंडस नॉलेज इन दिस फील्ड, हाऊ वुड वी कोप अप विथ दिस, कसं ग्रास्प करणार आहे. डझंट मॅटर हु हॅज कम फ्रॉम वेअर अँड विच बॅच ही बिलॉंग्स टू, डझंट मॅटर. तुमचं जर ते बेसिक व्यवस्थित झालं ना 2-2.5 महिन्यामध्ये, यू कॅन गो थ्रू इट, यू कॅन डू इट व्हेरी वेल. ठीक आहे. मी तर प्रिलिमचे मार्क्स पण सुद्धा चेक केले नव्हते, वॉज लिटल कॉन्फिडंट की चला होऊन जाईल बाबा. बट तो एक अभ्यासानं एक सखोल थोडस फक्त विचारपूर्वक अभ्यास करायचा, असं मगअप नाही करायचं कशालाच. प्लीज डोंट मगअप इट, बिकॉज स्वरूपच बदललेलं आहे क्वेश्चन पेपरचं एमपीएससी मध्ये. अगोदर खूप तुम्ही बघा, 2-3 ऍडच्या अगोदरच्या ऍड बघा, एका वाक्यात उत्तर जसे असतात ना तसे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स होते. आता नाही येत तसे. मोर ऑर लेस 1-2 येतात, 3-4 येत असेल, त्याच्यानंतर मग अ ब ब क असेच असतात ते सारे, 1 व 2, 2 व 3. त्यामुळे त्या गोष्टीकडे थोडस गांभीर्यानं लक्ष द्या तुम्ही प्लीज. कोणताही टॉपिक वाचत असेल एकदम थरली वाचत ते वाचण्याच्या अगोदर थोडे क्वेश्चन पेपर बघा. मी वारंवार तेच जास्त एम्फसाइज करतो यासाठी, क्वेश्चन पेपर बघितल्याच्या नंतरच आपल्याला कळते की हा पर्टिक्युलर एरियामध्ये त्यांनी क्वेश्चन विचारला होता, आपण कसं वाचलं पाहिजे दुसऱ्या एरियाला पण. ती एक आयडिया आपल्याला येऊन जाते. एवढं काही हार्ड फास्ट नाहीये. वी डू नॉट हॅव एनी मेन्स ऍज सच. सो प्रिलिम्स आणि इंटरव्ह्यू पण फार छान होतात. पॅनल दे आर व्हेरी वेल मॅच्युअर, खूप जबरदस्त कॅरी करतात ते. दे मेक यू फील कम्फर्टेबल. प्लीज एन्जॉय दॅट जर्नी अँड स्टार्ट दिस प्रिपरेशन. ओके, don't lose this opportunity, please kindly don't lose. ठीक है. Take decision at the end of the day, like after getting selected, if you want to continue. Okay, but at this juncture असं नका म्हणू नाही करायचंच नाही आपल्याला, कसं काय. अरे करा ना, आली आहे अपॉर्च्युनिटी. भारतामध्ये इतर राज्य आहेत, they have been languishing, their post have been languishing for last 7 or 8 years, and we are at this cusp of getting into this service. We got a golden opportunity. Okay, is there any question? Karthik Mishra sir is there. Satish. हा कार्तिक सर, काही असेल तर फ्रॉम माय एंड. ओके, दिस इज सफिशियंट आय गेस. एकाच वेळी एवढं बंबार्डिंग नको तुमच्यावर. सो ओव्हर द पिरियड ऑफ अ कोर्स वी वुड बी डिस्कसिंग इच अँड एव्हरी टॉपिक. ठीक आहे. Okay, we can stop here. Thank you so much those who participated, and please start your preparation. Okay, this is very high time, don't waste it. याचा अर्थ असा नाही की 15 दिवसात तयारी होते म्हणून नंतर करू. नो, स्टार्ट इट ऍट दिस जंक्चर ओनली, डोंट लूज इट. मग नंतर ज्यावेळेस सिलेक्शन होतं ना, पोस्टिंग होते ना, मग ते दिवस आठवतात. सो इफ यू वॉन्ट टू एन्जॉय दॅट जर्नी, प्लीज स्टार्ट स्वेटिंग ऍट दिस जंक्चर. मग ते म्हणतात ना, आता जर रक्त काय म्हणतात, घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये रक्त सांडण्याची गरज पडत नाही, तसं आहे. Please announce all the batch related information will be updated on WhatsApp. Okay, so those particular information will be announced in that particular batch. You can have great access to it. ठीक आहे, तुम्ही कन्सर्न अथॉरिटीशी बोलून ते सर्व करू शकता. ओके, आणि जिथं तुम्हाला वाटेल गरज आहे माझी, आय एम ऑलवेज देअर. माझी पोस्टिंग इकडे आहे रायगडला, सो फिजिकली नाही करू शकणार मी, बट येस, आय विल बी देअर. थँक्यू.
Okay, Karthik sir, you may end this.